नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. मंदिरे उघडण्यासाठी मनसेतर्फे धुळ्यात आंदोलन. शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित किंमत द्या, भारतीय किसान संघाची मागणी. केसी अजमेरा आयुर्वेद महाविद्यालयात संपन्न झालं फिजिओथेरपी शिबिर. काँग्रेसच्या प्रदेश सचिवपदी पार्वती जोगी रवी भाऊंची निवड, पदाधिकाऱ्यांतर्फे सत्कार. शिक्षक दिनानिमित्त धुळे जिल्हा परिषदेकडून आदर्श शिक्षक पुरस्काराचे वितरण व शिक्षकांचा करण्यात आला सत्कार. आनंदखेड्यात पोषण महा सप्ताह अंतर्गत मार्गदर्शन. आणि जमीन मोबदल्यासाठी अजंग ग्रामस्थांचे आंदोलन. आता बघूया बातमीपत्र विस्ताराने. टाळेबंदीनंतर हळूहळू निर्बंध शिथिल करून सर्व काही उघडण्यात आलं, परंतु अद्यापही मंदिरं उघडण्यास परवानगी देण्यात आली नाही. म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज दिनांक 8 बुधवार रोजी धुळे शहरातील आई एकविरा मंदिराजवळ मंदिर उघडा आंदोलन करण्यात आलं. यावेळी महानगराध्यक्ष संजय सोनवणे, ऍडव्होकेट प्रसाद देशमुख, हर्षल परदेशी, सुनील बाविस्कर, गौरव गीते, उमेश भवानी शंकर, शुभम मोरे, थवा शर्मा, जय शिंपी, राहुल मराठे, उमेश शिंपी आदी उपस्थित होते. धुळे महानगराच्या वतीने या ठिकाणी खांदेची कुलस्वामिनी आई एकविरा माता यांच्या मंदिरासमोर या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे की मंदिर हे उघडे झालेच पाहिजे. सध्याच्या या महाराष्ट्र शासनाच्या काळामध्ये मित्रांनो एक मन फार जोरात चालू आहे. एक वाक्य फार कोणाच्या तोंडावर येतं की उद्धवा अजब तुझे सरकार, देऊळ बंद उघडे बार. अशा परिस्थितीमध्ये सध्या महाराष्ट्रातले सर्व भाविक आणि सर्व असे मोठमोठे मंदिर देवस्थान आपल्या हिंदू धर्माचे हे सरकार नाही कटक आरस्थान करून बंद ठेवण्यात येत आहे. आणि तसेच हिंदू धर्मातल्या सणांवर अलग अलग प्रकारचे निर्बंध लावून एक प्रकारे धर्माविरोधी ही भूमिका हे सरकार घेत आहे. आणि त्याचा निषेध म्हणून सन्मान्य राजसाहेबांच्या आदेशानुसार आज आम्ही आई एकविरा मातेच्या मंदिरासमोर हे आंदोलन केलेलं आहे. आमची मागणी आहे की मंदिर लवकरात लवकर उघडे करावे आणि देवाची आणि भक्ताची जी ताटातूट हे सरकार करते त्याचा आम्ही या ठिकाणी जय निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला आधारभूत किंमत देण्याऐवजी शेतमालाच्या उत्पादन खर्चावर आधारित फायदेशीर किंमत देण्यात यावी यासाठी तसा कायदा होणे अपेक्षित आहे. या मागणीसाठी आज बुधवार दिनांक 8 रोजी धुळ्यात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भारतीय किसान संघातर्फे आंदोलन करण्यात आलं. याबाबत दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की भारतीय किसान संघाच्या अध्यक्ष महामंत्र्यांनी गेल्या 11 ऑगस्टला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना निवेदन देत शेतीमालाला आधारभूत किंमत देण्याऐवजी उत्पादन खर्चावर फायदेशीर किंमत द्यावी, त्यासाठी कायदा करावा अशी मागणी केली होती. सरकारकडून आधारभूत किंमत दिली जात असली तरी बाजारात या किमतीवर मालाची खरेदीच केली जात नाही, यामुळे या आधारभूत किमतीला काहीच अर्थ राहत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना किमान आधारभूत किंमत नव्हे तर उत्पादन खर्चावर आधारित फायदेशीर किंमत द्यावी. यामुळे एकदा घोषित झालेल्या उत्पादन खर्चावर आधारित फायदेशीर किमतीत वेळोवेळी वाढत्या महागाईनुसार समायोजन करून त्या प्रमाणात वितरण करावे लागेल. तसेच शेतकऱ्यांचा शेतीमाल बाजार समितीत समितीबाहेर किंवा शासनाने खरेदी केला तरी घोषित फायदेशीर किंमत देण्यासाठी 31 ऑगस्टपर्यंत कायदा करावा, अन्यथा भारतीय किसान संघातर्फे 8 सप्टेंबरला देशभरात धरणे आंदोलनाचा इशारा दिला होता. सरकारने याबाबत कुठलाही सकारात्मक प्रतिसाद न दिल्याने आज आंदोलन करण्यात आल्याचं निवेदनात म्हटलं आहे. यावेळी सयाजीराव बागल, साहेबचंद जैन, दुर्लभ जाधव, उमेश चौधरी, प्रभाकर चौधरी, उत्तम तायडे, प्रशांत अहिरे, मधुकर वाघ, रामराव गवळे, सुहास खलाणे,
ईश्वर गवळी, रवींद्र जाधव, मोहन सूर्यवंशी, दादा पाटील, समाधा पाटील, वणा माळी आदी आंदोलनात सहभागी झाले होते। आज आम्ही सर्व शेतकरी बांधव भारतीय किसान संघ या अखिल भारतीय शेतकरी संघटनेचं धरणे आंदोलन यात सहभागी होण्यासाठी आलेले आहे। संपूर्ण देशात एकमेव अशी मजबूत संघटन असलेली संघ आणि आमच्या पूर्ण देशात 500 जिल्ह्यांच्या पुढे जिल्ह्यांमध्ये हे आंदोलन एकाच दिवशी आहे। त्यामध्ये आमचा एकच हेतू आहे की शेतकऱ्यांनी 4 महिने पिकवलेल्या उत्पादित मालाला लाभकारी मूल्य मिळावं, त्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत। आज शेतकऱ्यांची अवस्था अतिशय दैनिक, आर्थिक असेल, सामाजिक असेल, मानसिक अवस्था अतिशय दैनीय झालेली आहे। 4 महिने पिकवलेला माल आज त्यांना फेकून द्यावा लागतोय। शेतकऱ्यांकडे कोणीही बारकाईने लक्ष देत नाही, शेतकऱ्यांना तुच्छ लेखले जात आहे आणि तो उत्पादित माल फेकल्यानंतर त्याची आर्थिक दैनिक अवस्था होते। तर सरकारचे लक्ष वेधून घेण्यासाठी आम्ही आणि निवेदन देण्यासाठी सरकारपर्यंत, केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही धरणे आंदोलनासाठी आलेलो। दिनांक 8 सप्टेंबर हा जागतिक फिजिओथेरपी दिवस म्हणून साजरा करण्यात येतो। त्या अनुषंगाने धुळे शहरातील केसी अजमेरा आयुर्वेद महाविद्यालयात मोफत फिजिओथेरपी शिबिर घेण्यात आलं। या शिबिराचं आयोजन रोटरी क्लब ऑफ धुळे फेमिना व धुळे जिल्हा महेश्वरी महिला मंडळातर्फे करण्यात आलं होतं। शिबिरात अनेक रुग्णांनी फिजिओथेरपी शिबिराचा लाभ घेतला। यावेळी डॉक्टर ऋतिका एस पंजाबी यांनी रुग्णांना मार्गदर्शन करून त्यांच्या शंकांचं निरसन केलं। शिबिर यशस्वीतेसाठी श्वेता देशपांडे, निकिता अग्रवाल, अनिता पाटील, रितू पटवारी, नीता पसारी, डॉक्टर ऋतिका पंजाबी, रेखा मुंदळा, डॉक्टर राजू अजमेरा, सुमनताई चांडक, प्रमिला सोनानी, मंगला मुंदळा, मनीषा मुंदळा, सुनीता चांडक आदींनी परिश्रम घेतले। हम अलग अलग विभाग में अपनी सेवाएं देते हैं, अलग अलग स्कूल में देते हैं, वृद्धाश्रम में देते हैं। पिछले साल भी हमने अनाथ आश्रम में पूरे साल न्यूट्रिशन फूड प्रोवाइड किया था और आज वर्ल्ड फिजियोथेरापी डे है तो उसके दिन पे हमने आज फ्री फिजियोथेरापी कैंप रखा है। हमारा जो रोटरी का लेट डॉक्टर सूर्यकांत अजमेरा मेमोरियल रोटरी फिजियोथेरापी सेंटर है उसके ऊपर आज उसके दिन ही वहाँ पे हमने आज कैंप रखा है और डॉक्टर ऋतिका पंजाबी आज ट्रीटमेंट दे रहे हैं सबको। राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या प्रदेश सचिवपदी महामंडलेश्वर पार्वती जोगी रविभाऊ यांची नुकतीच निवड करण्यात आली आहे। त्यानिमित्ताने पदाधिकाऱ्यांतर्फे त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला। यावेळी त्यांचा सत्कार करताना संजय शेंडे, बबन जिरेकर, बाळू मांगिळकर, उल्हास खोपडे, सुनील जिरेकर, अशोक चौगुले, सुखदेव अंपळकर, भगवान जिरेकर, दीपक वंगवर, अफसर पठाण, कैलास सेवतकर, अक्षय कचोले, अनिल सुडके, शिवाजी अदळकर, मयूर कंडरे, समीर गवळी, गौरव शिवाजी महाराज सोमवंशी, बंटी गवळी, संदीप घाडगे, सचिन विभूते, राजू कंडरे, भूषण विभूते, विशाल माइनकर व पदाधिकारी उपस्थित होते। श्री अलंबा मंदिर ट्रस्ट धुळे तर्फे आमच्या मंदिराचे मुख्य पुजारी महामंडलेश्वर श्री पार्वती जोगी उर्फ मामा यांचा भारतीय इंदिरा काँग्रेसच्या काँग्रेस कमिटीच्या प्रदेश सचिवपदी निवड झाल्याबद्दल आमच्या मंदिराचं एक मान वाढला। हे भूषवान गोष्ट आहे आमच्यासाठी, म्हणून आम्ही छोट्या गाणी सत्कार समारंभ मंदिरावर ठेवला होता। सर्व कार्यकर्ते, भक्तमंडळी आम्ही सर्व तिथे उपस्थित होतो, उपस्थित छोटासा सत्कार आम्ही केला। जय माताजी, जय श्री महाकाळ। मी पार्वती नंदगिरी, आज आमच्या यल्लम्मा मंदिरावर मला जो काँग्रेस पक्षाचा जो मान मिळाला आहे सचिवपदाचा, त्याबद्दल जे आमचं भक्तमंडळ आहे, आमचं आई रेणुका यल्लम्मा ट्रस्ट, त्याच्यानंतर आमचा जो यल्मार समाज परिवार आहे, बाकी मित्र परिवार आहे, एकनाथ विजय व्यायामशाळा, यांनी सगळ्यांनी सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे। आणि त्याच्यानंतर पक्षाकरता मला चांगलं काम करायचं आहे, पक्षाने जो कृतीपंथनला मान मिळवून दिला आहे त्याच्याकरता मी पक्षासोबत आहे।
शिक्षक दिनानिमित्त धुळे जिल्हा परिषदेकडून आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षकांचा सत्कार व पुरस्कार वितरण समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर तुषार अंदे हे होते. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षा कुसुमताई निकम, जिल्हा परिषद शिक्षण सभापती मंगलाताई पाटील, समाज कल्याण सभापती जिल्हा परिषद मोगराताई पाडवी आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वाणमती सिंह, प्रकल्प संचालक जिल्हा परिषद बीएम मोहन, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप माळोत, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संजय बागुल, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था प्राचार्य डॉ प्रतिभा भवसार आदी मान्यवर उपस्थित होते. अशा विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी आपले सर्व शिक्षक अतिशय मनापासून त्यांना कामकाज करतात. ग्राम विकास विभागाच्या 12 डिसेंबर 2020 शासन निर्णयामुळे आपल्या जिल्ह्यात उत्कृष्ट काम करणाऱ्या शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार करण्यात यावे असे नमूद केले आहे. त्यासाठी माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली 8 सदस्य असलेली समिती ही योग्य शिक्षकांची निवड करीत असते. त्याच्यानंतर आपल्याकडे 6 प्रस्ताव प्राप्त होते आणि त्याची छाननी करून माननीय अध्यक्ष साहेब यांच्या अध्यक्षतेखाली असलेली 8 लोकांच्या कमिटीने आपल्याकडचे 4 शिक्षकांना निवड केली आहे. त्याच्यामध्ये या शिक्षकांचं सेवा, सामाजिक, शैक्षणिक, राष्ट्रीय, सांस्कृतिक कार्याचा निकष लावला गेला. त्याची संपूर्ण पडताळणी करण्यात आली आणि या पडताळणीनंतर सदरचा पुरस्कार देण्यात आला. शालेय शिक्षण क्रीडा विभागाच्या 31 ऑगस्ट 2021 शासन निर्णयानुसार विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीमध्ये शिक्षकांचा अतिशय महत्वपूर्ण भूमिका असते. त्यामुळे एक अभियान राबवला गेला, 7 वर्षाचा प्रोजेक्ट राबवला गेला आणि तो सप्ताह संपूर्ण महाराष्ट्र 2 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर पर्यंत शिक्षक दिनानिमित्त थँक अ टीचर नावाचा उपक्रम राबवला गेला. यामध्ये विविध स्पर्धांचं आयोजन, निबंध स्पर्धा, त्यानंतर वक्तृत्व स्पर्धा, अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. या सगळ्या आपल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुकाने धुळे, साक्री, शिरपूर, शिंदखेडा यामध्ये उत्कृष्ट काम करणाऱ्या शिक्षकांना हा आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आला. त्यांचे नाव मी आपल्या समोर जाहीर करतो. धुळे श्रीमती अरुणा नामदेव पवार जिल्हा परिषद शाळांसाठी सांगा. साक्री रवींद्रनाथ भोपळेंडारे जिल्हा परिषद शाळा साठे. शिरपूर जागृती शिवदास निकम जिल्हा परिषद शाळा बोराडी. आणि शिंदखेडा सुनील दौलत मोरे जिल्हा परिषद शाळा सुडा. हे चारही शिक्षक अतिशय उत्कृष्ट काम करणार आहेत. त्यांच्या त्यांच्या शाळेवर म्हणतात की तालुक्यातही चांगलं काम करणार आहे. काहींचं मोरे सरांचा तर जिल्ह्यात एक छान उपक्रम राबवला गेला. त्यामध्ये तो एक कार्यक्रम क्रियान्वित केला. 42 शिक्षकांच्या माध्यमातून त्यांनी अतिशय सुंदर अशी कथामाला विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवली. ती धुळ्यातून महाराष्ट्रापर्यंत पोहोचली. महाराष्ट्रामध्ये तिची मागणी झाली. अतिशय सुंदर 42 शिक्षकांनी त्यात सहभाग घेतला आणि अतिशय छान उपक्रम तर राबवण्यात आला. तसंच माझ्याकडचे जे इतर शिक्षक आहेत त्यात अरुणा पवार दिवशी 65 दिवस शाळा चालवणार आणि जो उपक्रम अतिशय सुंदर होता ते स्वतः गावाकडे चालतात आणि गावात विद्यार्थ्यांना व्यवस्थित चांगल्या पद्धतीने शिक्षण देतात. जे स्थलांतरित होणारे विद्यार्थी 100% थांबवण्याचं योगदान होतं. असेच पेंढारे सर यांचे अतिशय उत्कृष्ट कामगारांचं साखरे तालुक्यात त्यांच्या शाळा सारख्या शाळावर करण्यात आलं. तसंच बोराडी ज्या ठिकाणी आदरणीय कुपोषणावर मात करण्यासाठी तसेच स्तनदा व गरोदर मातांना सकस आहार देऊन बालकांच्या शारीरिक, बौद्धिक व मानसिक विकासासाठी जिल्हा परिषदे अंतर्गत पोषण महा सप्ताह राबविला जात आहे. त्या अनुषंगाने आज धुळे तालुक्यातील आनंदखेडे ते अंगणवाडी सेविका यांनी मिळून पोषण महा सप्ताह साजरा केला. यावेळी अर्चना पवार, मंजुळा पाटील, आशा गवते, रत्ना नवसारे, मंगला शिंपी, रंजना वाडिले आदी अंगणवाडी सेविकांसह गावातील महिला उपस्थित होत्या. मंजुळा पाटील यांनी महिलांना पोषण आहाराचे महत्व समजावून सांगितले. आज आपल्याला पूरक पोषण आहाराविषयी, म्हणजे पूरक पोषण आहार सप्ताह हा आपला 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर पर्यंत पोषण महासप्ताह हा आम्हाला साजरा करायचा आहे. त्यानिमित्ताने आज तुम्हाला इथे बोलवण्यात आलेलं आहे. पूरक पोषण आहाराचं म्हणजे महत्व काय असतं तर पूरक पोषण आहार गरोदर माता, स्तनदा माता आणि आपले मुलं यांना कोणत्या पद्धतीचा आहार आणि किती वेळा कसा खाऊ घालावा याविषयी माहिती देणार आहोत. तर आता बऱ्याच पद्धतीने आपण आहार आणलेला आहे. हे शेंगदाणे, परत गुळ आहे, हा गुळ आहे आणि हे खजूर आहे आणि हे मणुके
तर हा एक आपला पौष्टिक आहार झाला, हा आपण सकाळी खायचा आहे बरोबर माताने आणि स्तनदा माताने, आणि त्याच पद्धतीने आता याच्यामध्ये गुळशेंगदाणे हे रक्त, हे गुळशेंगदाणे आपण का म्हणून खातो की आपल्या रक्त म्हणजे हिमोग्लोबिन हे जास्त प्रमाणात वाढते म्हणून आपण हे गुळ आणि शेंगदाणे खातो. दुधामध्ये कॅल्शियम असते, दूध हे बरोबर मातेने एक म्हणजे रात्री झोपताना एक ग्लास दूध प्यायचंय, जर एक ग्लास नसेल तर तुम्ही एक कप दूध तरी पिलं गेलं पाहिजे. तसंच आपल्या बाळांना जी स्तनदा माता असते तिने पण ना पूरक पोषण आहार हा परिपूर्ण घ्यायचा असतो, पूरक घ्यायचा असतो. त्याच्यामध्ये आपण म्हणजे पूरक पोषण आहार म्हणजे खूप काही वेगळा पद्धत पदार्थ असेल किंवा वेगळ्या पद्धतीने खाणं पिणं असेल अशातला भाग नाहीये, फक्त एक पूरक पोषण आहार म्हणजे भाजी पोळी भात चट भाकरी परत आपल्या घरामध्ये जोही आहार घेतला जातो तो एवढा आहे की वेळेनुसार आणि वेळेवर खाल्ला गेला पाहिजे. त्याची पुरवण्याची पद्धत पण वेगवेगळी असते, आपण बाळा स्वयंपाक करून घेतो सकाळी 7 वाजता आणि खातो 12 वाजता, मग त्याच्या जो वेळ असतो कालावधीतला त्याचे जे कॅल्शियम असतं ते त्या कडाईत संपून जातं म्हणजे आपल्यापर्यंत ते पोहोचत नाही. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 चौपदरीकरणासाठी अजंग येथील 28 घरे बेकायदेशीरित्या राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने पाडून रहिवाशांना बेघर केलं. या रहिवाशांनी जमीन मोबदल्यासाठी लवादात खटला दाखल केला असून त्याचा निकाल 8 वर्षापासून प्रलंबित आहे. या विरोधात आज अजंग येथील बेघर वासियांनी आंदोलन केलं. आंदोलनात सुधा माळी, मधुकर माळी, महेश माळी, किशोर माळी, पितांबर माळी, जयराव माळी, साहेबराव माळी, दीपक माळी, सिंधुबाई माळी, अजय माळी आदी सहभागी झाले होते. माळी राणा राजन तालुका जिल्हा धुळे. आज आमच्या कुपोषणाचा दुसरा दिवस असून धुळे जिल्हा प्रशासन कुठल्याही प्रकारे आमची दखल घेण्यास तयार नाही. नॅशनल हायवे क्रमांक 6 सुरत नागपूर महामार्गाचे काम युद्ध पातळीवर सुरू असून आमच्या अजंग येथील 28 घरं त्याच्यामध्ये संपादित होत आहेत. 28 घरांचे लवाद न्यायालयामध्ये निकाल साधारण 7 वर्षापासून प्रलंबित असून त्यामध्ये जवळजवळ 7 जिल्हाधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या. कुठल्याही प्रकारे लवाद न्यायालयाचे निकाल लागत नाही आणि 3 तारखेला अचानकपणे येऊन हुकुमशाही पद्धतीने एनएसआयच्या अधिकाऱ्यांनी कुठलीही पूर्वसूचना पूर्वकल्पना न देता कुठलीही नोटीस न देता आमच्या घरांवर बुलडोझर चालवून आमच्या अजंग येथील घरमालकांना बेघर करण्याचं काम ऐन पावसाळ्याच्या दिवसामध्ये एनएचआयवाले करत आहेत. आमची मागणी अशी आहे की लवाद न्यायालयातील निकाल लावा, नॅशनल हायवेचे काम व्हावे असे आमचे देखील म्हणणं आहे. देशाचा विकास व्हावा, एनएचआयचे काम व्हावे, पण आमचे घरमालकांना उद्ध्वस्त करून तुम्ही कुठल्या प्रकारे विकास करणार आहात हे केंद्र शासनाचं अपयश आणि या धुळे जिल्हा प्रशासनाचं अपयश लपवण्यासाठी ते आता आम्हाला सांगतात तुम्ही घरं खाली करा. कुठल्या पद्धतीने घरं खाली करू? जोपर्यंत आमच्या 28 घरांचा लवाद न्यायालयातील निकाल लागत नाही तोपर्यंत हे बेमुदत उपोषण चालू राहील आणि याच्या पुढे आम्ही आता तीव्र पद्धतीने आंदोलन करणार आहोत. 2 दिवस उलटून देखील धुळे प्रशासन गेंड्याचे कातडीचे प्रशासन कुठल्याही प्रकारे लोकांची दखल घेण्यास तयार नाही, पण आम्ही या प्रशासनाला आपल्या प्रेसच्या माध्यमातून कळू इच्छितो जोपर्यंत निकाल होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण चालू ठेवू आणि याच्या पुढे तीव्र पद्धतीने आम्ही रास्ता रोको देखील करू. त्यासाठी आमच्या ग्रामस्थांच्या जीवितास कुठल्याही प्रकारे हानी पोहोचल्यास त्याला सर्वस्वी धुळे जिल्हा प्रशासन जबाबदार राहील, एनएचआयचे अधिकारी जबाबदार असतील आणि भूसंपादन अधिकारी जबाबदार राहतील, ही आमची मागणी आहे. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. मंदिरे उघडण्यासाठी मनसेतर्फे धुळ्यात आंदोलन. शेतीमालाला उत्पादन खर्चावर आधारित किंमत द्या, भारतीय किसान संघाची मागणी. केसी अजमेरा आयुर्वेद महाविद्यालयात संपन्न झालं फिजिओथेरपी शिबिर. काँग्रेसच्या प्रदेश सचिवपदी पार्वती जोगी रवी भाऊंची निवड, पदाधिकाऱ्यांतर्फे सत्कार. शिक्षक दिनानिमित्त धुळे जिल्हा परिषदेकडून आदर्श शिक्षक पुरस्काराचे वितरण व शिक्षकांचा करण्यात आला सत्कार. आनंदखेड्यात पोषण महा सप्ताह अंतर्गत मार्गदर्शन आणि जमीन मोबदल्यासाठी अजंग ग्रामस्थांचे आंदोलन.
आणि याच बरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.